गोमंतक मराठी अकादमीन गोमंत विद्यानिकेतनाच्या जोड पावलान एस देसाई हाची जन्म शताब्दी आयतारा मनयली। ह्या वेळार मुखेल सोयरे डॉक्टर जयसिंगराव पवार आशिल्ले, तशेंच प्राध्यापिका अकल्पिता देसाई हजर आशिल्ली। आरडीएक्स गोवा ब्युरो रिपोर्ट। असाच मला आनंद काही दिवसापूर्वी रमेश कोलवाळकरांनी लोकभूमीचा खास अंक काढला त्यावेळेला झाला। मी शिवाजी विद्यापीठामध्ये व्हाईस चान्सलरना सांगून खास समारंभ केला, छत्रपती महाराजांना खास बोलावलं आणि तो सोहळा केला। मला खूप आनंद झाला। सशम देसाईंच्या स्मृतीला मी अभिवादन करतो। रमेश कोलवाळकरांना शाबासकी देतो। वयाने थोडे लहान आहेत माझ्यापेक्षा, त्यामुळे मला खूप आनंद झाला की तसा त्यांचा काही फारसा संबंध आलेला नव्हता, परंतु हा माणूस उपेक्षित राहिलेला आहे। साहित्यिक मोठा आहे, कुठेतरी समाजानं कृतज्ञतेने वागायला पाहिजे आणि म्हणून त्यांनी तो लीड घेतला। आता प्रतिभा ही कशी आली त्यांच्यामध्ये? प्रतिभा ही पूर्ववासना गुणानुबंधी असा दंडी म्हणतो, पंडित दंडी। म्हणजे आता मला इथे कसं एक हे वाटतं की इथे प्रख्यात कादंबरीकार महाबळेश्वर सैल इथे उपस्थित आहेत। अगदी ग्रेट समीक्षक म्हणावे तसे आमचे कोमरपन सर इथे आहेत, आता ते बोलून गेले, अगदी जिव्हाळ्याने बाबांच्याशी बोलून गेले। आणि जयसिंगराव काका आहेत, तर ह्यांच्यामध्ये एक समान दुवा आहे। तर तो दुवा म्हणजे काय, तर ते तिघही सामान्य कुटुंबातून जन्माला आलेत, शेतकरी कुटुंबातून ते जन्माला आलेत आणि जिथं काही पार्श्वभूमी नाही, साहित्याची नाही, कसलीच नाही, आणि त्यातनं ही रत्न जन्मतात आणि काहीतरी कर्तृत्व करून दाखवतात। नवोन्मेष शालिनी प्रतिभा जी म्हणतो ती त्यांनाच बहाल होते, सगळ्यांना नाही मिळत ती, आणि तीच माणसं असं हे असं कर्तृत्व करून दाखवतात। त्यातलेच एक माझे बाबा आहेत आणि अशी कित्येक माणसं आहेत, म्हणजे बाबाच म्हणत नाही की कित्येक माणसं आहेत की बाबांच्या पेक्षाही उत्तुंग व्यक्तिमत्वाची माणसं आहेत, पण त्यांच्या प्रेमापोटी आज इथे ही जन्मशताब्दी आपण साजरी करत आहोत।